परम पूज्य डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले लळींग येथील लांडोर बंगला परिसरामध्ये 1983 पासून भीमस्मृती यात्रा भरविली जाते। आज या भीमस्मृती यात्रेला 31 जुलैला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा ठेवणारे हजारो लाखो अनुयायी असा आपला माथा टेकवण्यासाठी मोठा जनसागर हा येत असतो। आणि उद्या 31 जुलै या निमित्ताने धुळे, जळगाव, नाशिक नगर आणि गुजरात आणि मध्य प्रदेशमधून अनेक आंबेडकरी जनता येणार आहे। या भीमस्मृती यात्रेला येणाऱ्या सर्व तमाम आंबेडकरी जनतेचं मी हार्दिक स्वागत करतो आहे। या संदर्भामध्ये पोलिसांना आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे। या भागामध्ये कायदा सुव्यवस्था शांतता कुठेही बिघडणार नाही याची दक्षता घ्यायची आहे। वरती लळींग किल्ल्यावरती जाणाऱ्या भीमसैनिकांनी आणि नंतर लळींग किल्ल्यावरून बाबासाहेबांचं अभिवादन करून परत खाली परतणाऱ्या लोकांनी कुठेही गर्दी होणार नाही त्या दृष्टिकोनातून दक्षता घ्यावी। ज्येष्ठ नागरिक, महिला, मुलं मुली यांचीही आपण दक्षता घ्यावी। या संदर्भामध्ये ज्या वाहनाने तुम्ही येणार आहे त्या वाहनांना किल्ल्यावरती जाण्यासाठी पोलीस प्रशासन परवानगी देणार नाही। आपण आपल्या राष्ट्रीय महामार्गावरती पार्किंगची सोय केली आहे आणि त्या ठिकाणी आपल्या गाड्या पार्क कराव्यात। वरती लळींग किल्ल्यावरती आपण जाताना काही नियम फॉरेस्ट खात्याचे जे आहेत त्याची दक्षता घेऊन आपण लांडोर बंगल्यात जावं। लहान मुलांना कुठेही जंगलामध्ये ते जाणार नाहीत याची दक्षता घेऊन आपण काळजी घ्या।